नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव स्वप्नील पुराणिक आणि स्वप्न स्टडीज या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या नियोजनाबद्दल। तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की MPSC आयोगाने नुकत्याच राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या तारखा घोषित केलेल्या आहेत आणि काहीच दिवस आता परीक्षेला बाकी आहेत। मग आता या शेवटच्या दिवसांमध्ये अभ्यासाचं नियोजन कशा पद्धतीने करायचं आणि अभ्यासाच्या व्यतिरिक्त काय काय गोष्टी आहेत त्यांची कशी काळजी घ्यावी, त्यांचं नियोजन कसं करावं याबाबत आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत। चला तर विद्यार्थी मित्रांनो, या चॅनलला पटापट सबस्क्राइब करून घ्या जेणेकरून आपण व्हिडिओची सुरुवात करूया। राज्यसेवा परीक्षेच्या जबरदस्त तयारीसाठी डाउनलोड करा स्वप्न स्टडीज ॲप आणि अशाच प्रकारच्या मोटिवेशनल व्हिडिओसाठी सबस्क्राइब करा स्वप्न स्टडीज युट्यूब चॅनल। तर मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की या परीक्षेला 55 दिवस आता बाकी आहेत। मग या 55 दिवसांचं नियोजन कसं करावं याबद्दल आपण आज बोलणार आहोत। मग सुरुवातीला मी तुम्हाला सांगेल की जे 49 दिवस आहेत म्हणजे आपल्याला आपली जी सगळी तयारी आहे ती एक्झामच्या 1 आठवड्याच्या आधी संपवायची आहे। म्हणजे तुमचा जो सगळा अभ्यास आहे तो 1 मार्चच्या आधी हा तुमचा सगळा झालेला पाहिजे आणि शेवटच्या 7 दिवसात काय करायचं आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी सांगणार आहे। मग त्यामुळे अगदी शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघायचा। मग आता सुरुवातीचे जे 49 दिवस आहेत त्यांच्याबाबत बोलायचं झालं तर मी तुम्हाला सांगेल, मी तुम्हाला सजेस्ट करेल की पूर्ण एक्झामचा जो पॅटर्न आहे त्याला गृहीत धरून तुम्हाला तुमच्या तयारीचं नियोजन करावं लागेल। तर तुम्हाला माहितीच आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये 2 पेपर असतात, एक जनरल स्टडीज आणि एक CSAT। मग या दोन्ही पेपरला गृहीत धरून तुम्हाला नियोजन करायचं आहे। मग सगळ्यात पहिले GS बद्दल आपण बोलूया, जनरल स्टडीज बद्दल बोलूया। जनरल स्टडीजच्या सिलेबसमध्ये किती पॉईंट्स आहेत तर 7 पॉईंट्स आहेत। तर या 7 पॉईंट्सचं नियोजन तुम्हाला करायचं आहे। भारताचा इतिहास, भारतीय राष्ट्रीय चळवळीचा इतिहास, महाराष्ट्राचा, भारताचा, जगाचा भूगोल, भारताची राज्यघटना आणि राजकीय व्यवस्था, आर्थिक आणि सामाजिक विकास, पर्यावरण, पर्यावरणशास्त्र, पर्यावरण बदल आणि जैवविविधता आणि सामान्य विज्ञान आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे चालू घडामोडी। या 7ही पॉईंट्सचा तुमचं नियोजन असलं पाहिजे। हे 7 पॉईंट जर तुम्ही गृहीत धरले तर या 7 पॉईंट्सपैकी कुठलेही 6 पॉईंट्स याच्यावर तुमची कमांड असली पाहिजे। कुठलेही जे 6 मेजर पॉईंट्स आहेत, मग तुमचं जे एज्युकेशनल बॅकग्राऊंड आहे, तुमचं जे इंटरेस्ट्स आहेत आणि तुम्हाला कुठला विषय सोपा जातो या आधारावर तुमचे ते 6 पॉईंट्स वेगवेगळे असू शकतात। कोणाचं हिस्ट्री स्ट्रॉंग असतं, कोणाचं विज्ञान स्ट्रॉंग असतं, कोणाचं राज्यघटना स्ट्रॉंग असतं, कोणाचं इकॉनॉमी स्ट्रॉंग असतं। मग त्यानुसार तुम्ही हे जे 7 मेजर पॉईंट्स आहेत त्यापैकी कुठल्याही 6 मेजर पॉईंट्सवर तुम्ही कमांड मिळवली पाहिजे। मग त्यातल्या त्यात जो चालू घडामोडीवाला आस्पेक्ट आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की मार्च 2020 पर्यंत करंट अफेअर येण्याची शक्यता आहे। मग त्यामुळे करंट अफेअर्सची तयारी तर तुम्हाला करायचीच आहे, पण त्यासोबतच कुठले 5 पॉईंट्स तुम्हाला घ्यायचे आहेत आणि त्यांच्यावर कमांड मिळवायचा प्रयत्न करायचा आहे। आता वर्षभर तर तुम्ही अभ्यास केलेलाच आहे, लॉकडाऊनमध्ये वर्षभर तुम्ही तुमचं नियोजन केलेलं असेल, त्यानुसार तुम्ही अभ्याससुद्धा केलेला असेल। मग आता या शेवटच्या 49 दिवसामध्ये काय करायचं तर तुम्हाला संपूर्ण आणि सखोल अशी रिव्हिजन करावी लागणार आहे। मग तुम्ही काय करू शकता, तुम्ही 5-5 दिवसाचे स्लॉट ठरवू शकता आणि त्या 5-5 दिवसाच्या स्लॉटमध्ये तुम्ही एक विषय रिव्हिजन करायला घेऊ शकता। मग आता एक विषय घ्यायचा का सोबत 2-2 विषय घ्यायचे हे तुम्हाला तुमचं ठरवायचं आहे। मग इतिहास आणि चालू घडामोडीचं रिव्हिजन तुम्ही सोबत करू शकता, पॉलिटी आणि इकॉनॉमीचं रिव्हिजन तुम्ही सोबत करू शकता, भूगोल, पर्यावरण आणि विज्ञान हे जे सगळे विषय आहेत हे एकमेकांशी संबंधित आहेत, त्यामुळे यांचं रिव्हिजन तुम्ही एकसोबत करू शकता। मग कोणते 2 विषय निवडायचे आहेत हे तुमच्या इंटरेस्टप्रमाणे तुम्ही ठरवायचं आहे आणि मग 5-5 दिवसाचा स्लॉट ठेवून त्या विषयाचं रिव्हिजन तुम्हाला कंप्लीट करायचं आहे। आणि मग तुम्ही समजा 6 विषय समजा निवडले तर 6×5 30 दिवसामध्ये तुमचं संपूर्ण रिव्हिजन कंप्लीट करण्याचं टार्गेट तुम्हाला ठेवायचं आहे। मग आता एक्झामच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये रिव्हिजन कशी करावी याबाबतचा एक डिटेल आणि सखोल व्हिडिओ मी बनवलेला आहे। रिव्हिजन करण्याच्या 21 वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धती मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत। मग तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला इथे कुठेतरी ती लिंक पाहायला मिळेल। या शेवटच्या दिवसांमध्ये, या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे की नवीन कुठल्याच प्रकारचं वाचन तुम्ही करू नका। मार्केटमध्ये आता या पिरियडमध्ये नवीन बुक्स येतील, नवीन मॅगझिन्स येतील, मासिकं येतील, पण असं कुठलंच नवीन वाचन तुम्ही करू नका। कुठल्या तुम्हाला नोट्स मिळतील, मित्राच्या नोट्स मिळतील किंवा कुठल्या तरी अकॅडमीच्या वगैरे नोट्स मिळतील, तर नवीन कुठलं मटेरियल कितीही चांगलं असेल, कितीही आकर्षक असेल तरी ते तुम्ही घेऊ नका, त्याच्या आहारी तुम्ही जाऊ नका। परंतु या वर्षभरात तुम्ही जे काही मेहनत केलेली आहे, जे काही तुम्ही मेहनत करून जे पॉईंट्स काढले आहेत, ज्या नोट्स काढलेल्या आहेत, त्याच्यावर तुम्ही अवलंबून जर राहिलात तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होईल। एक महत्त्वाची टेक्निक जी मी तुम्हाला त्या रिव्हिजनच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितली होती आणि आता परत सांगतो आहे ती म्हणजे MCQ सॉल्विंग। मग आता या शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त जर MCQ सॉल्व केले
मग त्याच्या आधारावर तुम्ही चांगली रिव्हिजन करू शकता. MCQ सॉल्व्ह करायचे म्हणजे काय करायचं, तर एक तुम्ही टार्गेट ठेवा की रोज 150 ते 200 MCQ तुम्ही सॉल्व्ह कराल आणि एक्झाम मोडमध्ये जाऊन ठराविक वेळेमध्ये ते MCQ तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. आणि मग ठराविक वेळेमध्ये MCQ सॉल्व्ह केल्यानंतर तुमच्या किती करेक्ट येतात आणि किती चुकतात याचा तुम्ही आराखडा मांडायचा आहे. किती करेक्ट आले, किती चुकले, यानुसार निगेटिव्ह मार्किंगमध्ये तुमचे किती मार्क्स मायनस झाले, या पद्धतीने तुम्हाला तुमचा स्कोअर कॅल्क्युलेट करायचा आहे. मग तुम्हाला जर वाटलं तर एखादी टेस्ट सिरीजसुद्धा तुम्ही जॉईन करू शकता. परंतु या संपूर्ण ॲक्टिव्हिटीचा हेतू काय आहे की तुमचे जे पक्के विषय आहेत ते कोणते हे जाणून घेणे आणि जे कच्चे राहिलेले विषय आहेत किंवा ज्या विषयांकडे, ज्या कन्सेप्ट्सकडे तुमचं दुर्लक्ष झालेलं आहे, हे विषय कोणते हे जाणून घ्यायचा हा काळ आहे. मग 100 क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर कोणते विषय स्ट्रॉंग आहे हे तुम्हाला कळेल. मग त्याची अजून चांगली रिव्हिजन जर केली तर ते अजून पक्के होणार आहेत. मग जे तुमचे वीक एरियाज आहेत त्यांची जर तुम्हाला यादी मिळाली, एक 100 क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर एक 15 ते 20 क्वेश्चन्स तुम्हाला कठीण जाणार आहेत आणि ते असे टॉपिक्स असणार आहेत की 1-2 राऊंड रिव्हिजन मारल्यानंतर खूप सहज पद्धतीने तुम्ही त्याच्यावर कमांड मिळू शकता. मग असे टॉपिक्स कोणते हे आयडेंटिफाय करणे आणि त्याच्या अनुसार जर तुम्ही रिव्हिजन केली तर तुमच्या पॉझिटिव्ह मार्क्समध्ये खूप मोठी वाढ होऊ शकते. मी टेस्ट सिरीजबद्दल बोललो तर स्वप्ना स्टडीज या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. तर टेस्ट सिरीजचं संपूर्ण जे नियोजन आहे, जे वेळापत्रक आहे, ते स्वप्ना स्टडीजच्या टेलिग्राम चॅनलवर अवेलेबल आहे आणि त्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला संपूर्ण वेळापत्रक तुम्हाला पाहायला मिळेल. आणि टेस्ट सिरीजमध्ये भाग घेण्यासाठी तुम्हाला स्वप्ना स्टडीजचं ॲप डाउनलोड करायचं आहे आणि ॲप डाउनलोड केल्यानंतर राज्यसेवा पूर्व परीक्षा मोफत टेस्ट सिरीज हा कोर्स परचेस करून तुम्ही ती टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. कुठल्याही क्षणी काहीही शंका असेल तर आमचा ऑफिसचा नंबर तुम्हाला दिलेला आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही त्या ऑफिसच्या नंबरवर आम्हाला कधीही संपर्क साधू शकता. त्यानंतर बोलूया CSAT पेपरबद्दल. मग CSATमध्ये तुम्हाला माहिती आहे की 80 क्वेश्चन्स असतात आणि त्यातल्या त्यात जास्तीत जास्त क्वेश्चन्स हे उतारा वाचनावर आधारित असतात. मग कॉम्प्रिहेन्शनचे जे कन्सेप्ट्स आहेत ते जर तुम्ही रिवाईज केले तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होऊ शकतो. नवीन कुठलाही कन्सेप्ट तुम्ही आता शिकायला घेऊ नका. मग रिझनिंग असेल, पझल्स असतील किंवा मॅथमॅटिक्स जर तुम्हाला टफ जात असेल तर आता या क्षणी कुठलाही नवीन कन्सेप्ट किंवा नवीन एरिया तुम्ही शिकायला जाऊ नका. तुमचा वेळ वाया जाईल आणि जर त्या गोष्टी तुम्हाला जमल्या नाही तर तुमच्या कॉन्फिडन्सवर त्याचा परिणाम होईल. आणि इव्हन कुठली पण टेस्ट सिरीज जॉईन करताना तुम्हाला त्याची काळजी घ्यायची आहे की टेस्ट सिरीजमध्ये जर तुमचा स्कोअर कमी आला तर डिमॉरलाइज होण्याची शक्यता आहे. मग त्यामुळे आता या काळामध्ये जास्तीत जास्त पॉझिटिव्ह राहण्याची गरज आहे. जास्तीत जास्त जे कन्सेप्ट तुमचे स्ट्रॉंग आहेत त्यांच्यावर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून कॉन्फिडन्स गेन करण्याचा हा काळ आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी बोललो होतो की शेवटचे जे 7 दिवस आहे त्याच्या नियोजनाबद्दल मी तुम्हाला काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. मग शेवटच्या 7 दिवसाचं प्लॅनिंग कसं करावं, तर मी तुम्हाला हे सजेस्ट करेल की शेवटच्या 7 दिवसामध्ये अभ्यासाचा जास्त ताण घेऊ नका. जेवढा जमेल तेवढा अभ्यास करा. तुम्ही जर या आधीच्या काळामध्ये जर 12-12 तास अभ्यास करत असाल तर जो शेवटचा आठवडा आहे तर त्यामध्ये अजिबात जास्त अभ्यास करू नका. वर्षभर तुम्ही अभ्यास केलेला आहे, लॉकडाऊनमध्ये तुम्ही दिवस रात्र एक करून अभ्यास केलेला आहे आणि ज्यावेळी अनिश्चितता होती, जेव्हा बाकीचे सगळे कॅन्डिडेट झोपलेले होते तेव्हासुद्धा तुम्ही रात्र अभ्यास केलेला आहे. मग आता अभ्यास करण्याची आणि त्याचा बाऊ करण्याची किंवा त्याचं टेन्शन घेण्याची ही वेळ नाही आहे. तुम्हाला सहज एक 7-8 तास जर अभ्यास करता आला तर तेवढा करा आणि जास्तीत जास्त तुमच्या हेल्थची काळजी घ्या, तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. रात्री जास्त जागू नका. जास्त कुठेतरी तुम्ही एक्झॉस्ट व्हाल किंवा कुठेतरी तुमच्या ब्रेनवर त्याचा इफेक्ट होईल असलं काहीही करू नका. जागरण करू नका. सकाळी लवकर उठा, फ्रेश व्यायाम करा, हेल्दी जेवण करा आणि जास्तीत जास्त रिव्हिजनवर फोकस करा. आणि या शेवटच्या 7 दिवसामध्ये जे तुमचे मायक्रो नोट्स आहेत त्यांच्यावरच जास्तीत जास्त तुम्ही अवलंबून राहिलात आणि तेवढंच जर तुम्ही रिव्हिजन केलं तर तुमचा खूप रिलॅक्स हा काळ जाणार आहे. या शेवटच्या 7 दिवसामध्ये तुम्ही जेवढे रिलॅक्स राहाल, जेवढे टेन्शन फ्री राहाल, जेवढे एनर्जेटिक राहाल, जेवढे पॉझिटिव्ह राहाल तेवढे जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला एक्झाममध्ये मिळणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, हेल्दी राहा आणि निश्चिंतपणे एक्झामला सामोरे जा. एक्झामच्या आधीच्या 2-3 दिवसामध्ये तुम्ही काय केलं पाहिजे याबद्दल एक वेगळा व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासमोर लवकरच येणार आहे. तोपर्यंत अभ्यास करत राहा, हेल्दी राहा आणि खुश राहा. थँक्यू.